काँग्रेस पक्षाकडून काल महाराष्ट्राची उमेदवारी यादी जाहीर झाली. या यादीमध्ये शहादा तळोदा मतदारसंघातून राजेंद्र गावित यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. दरम्यान या उमेदवारीला शहादा तळोदा मतदारसंघातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट सीमा वडवी यांनी सांगितले की राजेंद्र गावित हे कालपर्यंत भाजपचे पदाधिकारी होते आणि ते आज काँग्रेसमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवतात व काँग्रेस पक्ष त्यांना उमेदवारी देखील देतात हे विचार करण्यासारखे आहे. दर पंचवार्षिकला ते पक्ष बदलतात. 2014 निवडणुकीत त्यांनी शिवसेनेकडून उमेदवारी दाखल केल्यानंतर दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीकडून उमेदवारी दाखल केली होती. आता देखील ते भाजपचे पदाधिकारी होते आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसकडून त्यांनी उमेदवारी मिळवली. म्हणजे ते स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदल करतात व त्यांना उमेदवारी मिळते याला आमचा विरोध आहे असे त्यांनी सांगितले. याचबरोबर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांनी सांगितले की काँग्रेस पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहून काम केले आहे. लोकसभा निवडणुकीत आम्ही काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी याला निवडण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले तरी देखील काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी न देता आयात केलेल्या राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिली. राजेंद्र गावित यांचा काँग्रेस पक्षाशी काही एक संबंध नसताना त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे का नाही हेही आजपर्यंत कोणाला माहीत नाही. म्हणून या उमेदवारीला आमचा तीव्र विरोध आहे. काँग्रेस पक्ष व पक्षश्रेष्ठींनी शहादा तळोदा मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार बदलून कोणालाही उमेदवारी द्यावी त्याला आम्ही निवडून आणू. परंतु राजेंद्र गावित यांची उमेदवारी रद्द झाली नाही तर आम्ही राजेंद्र गावित यांना पाडल्याशिवाय राहणार नाही असे देखील सुहास नाईक यांनी बोलताना सांगितले. शहादा तळोदा मतदारसंघातील जितके इच्छुक उमेदवार होतो खास करून काँग्रेस पक्षातर्फे तर सगळे आम्ही 5 इच्छुक उमेदवार इथे उपस्थित आहोत. आमच्यासोबत शहादा तळोदा मतदारसंघातील सगळे पदाधिकारी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य छोट्यातला छोटा कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता आज इथे उपस्थित आहे आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की काल जी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारांची यादी घोषित करण्यात आली त्याच्यामध्ये राजेंद्र गावित यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि राजेंद्र गावित हे आत्तापर्यंत भाजपमध्ये होते. मागच्या 4 दिवसाआधी त्यांनी भाजपचा राजीनामा दिला आणि काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली. परंतु जर आम्ही बघितलं आपण सगळ्यांनी बघितलं तर इथे बसलेले प्रत्येक जण आम्ही काँग्रेस पक्षाचं आजपर्यंत काम केलेलं आहे आणि ज्यांना उमेदवारी देण्यात आली ते राजेंद्र गावित त्यांनी आपल्या आयुष्यातील म्हणा किंवा त्यांच्या राजकारणाच्या पूर्ण कार्यकाळामध्ये एक दिवस तरी काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे का? प्रत्येक इलेक्शनच्या विधानसभा येते लोकसभा येते प्रत्येक इलेक्शनच्या वेळेस त्यांनी पक्ष बदललेला आहे. कधी शिवसेनेमध्ये होते कधी राष्ट्रवादीत होते आणि आज काँग्रेसकडून जेव्हा काँग्रेसचं लोकसभेमध्ये वातावरण तयार झालं त्याच्यानंतर काँग्रेसची उमेदवारी त्यांनी मागितली मग काँग्रेसच्या ज्या सामान्य कार्यकर्त्याचं आज इथे खच्चीकरण होते त्याच्यामुळे या पत्रकार परिषदेमार्फत आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची ही एकच मागणी आहे की तात्काळ काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी उमेदवार बदलून द्यावा आणि जर बदलून नाही दिला तर अन्यथा आम्ही सगळे कार्यकर्ते शहादा तळोदा मतदारसंघाचे एक होऊन वेगळा निर्णय घेऊ ही आम्ही पक्षश्रेष्ठींना आज आपल्या मार्फत इथे मागणी करतोय. खरं म्हणजे महाविकास आघाडीचे धोरण ठरलेले होते आणि त्याप्रमाणे जागा वाटपाच्या सातत्याने मीटिंगा सुरू होत्या. आपल्याकडे ही जागा खूप चर्चा केल्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला मिळाली आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला मिळाल्यानंतर आम्ही सर्व या स्टेजवर उभे आम्ही सर्वांनीच काँग्रेस पक्षाचे आम्ही अधिकृत उमेदवारी मागितलेली होती. आम्ही सर्व इच्छुक उमेदवार आहोत. आमच्यापैकी एक उमेदवार आजारी असल्यामुळे MP दवाखान्यात आहे. दुसऱ्या एकाला टायफॉइड झालेला आहे म्हणून ते सुद्धा एका दवाखान्यात आहे. ते दोन त्याने आम्हाला कळवलं आम्ही येऊ शकलो नाही पण तुम्ही म्हणाल तर आम्ही व्हिडिओ वगैरे तुम्हाला आम्ही पाठवून देऊ. अशा पद्धतीचे साधारणपणे आज आम्ही 5 लोक आहोत आणि 2 लोक आलेले नाही. मित्रांनो, काँग्रेस पक्षाचे जे काही ध्येय धोरण आहे टर्म कंडिशन ज्या होत्या उमेदवारी निश्चितीसाठी त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होती आम्ही पक्षश्रेष्ठींना जेव्हा जेव्हा भेटलो तेव्हा त्यांचं एकच म्हणणं होतं की पक्षाचा सर्वे सुरू आहे. सर्वेच्या रिपोर्टवरती सर्व गोष्टी आधारित राहणार आहेत. आम्हाला कोणत्याही MPCCच्या किंवा AICCच्या पदाधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा परस्पर उमेदवार निश्चित करण्याचा आम्हाला कोणताही अधिकार नाही. तेव्हा
सर्वेमध्ये जो पब्लिकमधून सर्वे येणार आहे त्या सर्वेमधल्या रिपोर्टच्या अनुषंगाने जे 1, 2, 3, 4 जे काही नंबर येतील तर त्याप्रमाणे तो सर्वे प्राप्त झाल्यानंतर सर्वे जरी नंबर ने असला तरी आम्हाला योग्य उमेदवार जो वाटेल त्या पद्धतीचे आम्ही स्क्रीनिंग कमिटीच्या अनुषंगाने त्याची निवड करू असं आम्हाला प्रत्येकाला सांगितलं गेलं। आणि दुर्दैवाची बाब काय झाली, असा उमेदवार अचानक इथे डिक्लेअर झाला जो आम्ही काल टीव्हीवर पाहिला की जो काँग्रेस पक्षाचा अधिकृत सदस्य आहे किंवा नाही हे पण आम्हाला माहिती नाही, नाही दादा म्हणतात सदस्य सुद्धा नाही। आणि मग मागच्या 2-3-4 महिन्यापासून पक्षाचे जे काही धोरणापर्वे ज्या प्रक्रिया सुरू होत्या त्या कुठे गेल्या, इथे कितीतरी ऑब्झर्वर आले, कितीतरी निरीक्षक आले, पक्षश्रेष्ठीचे विविध लोक आले, सर्वे करून गेले, बैठका करून गेल्या, मग ह्या गोष्टी अशा भूलथापा होत्या का? आम्ही त्या विश्वासावरतीच राहिलो। आणि कोणत्या पद्धतीने कोणते निकष पूर्ण करून राजेंद्र कुमार गावित एका रात्रीच्या याच्यामध्ये येऊन उमेदवारी घेतात हा आमच्यासाठी फार मोठा धक्का आहे। या धक्क्यामधून आम्ही सावरलेलो नाही, तेव्हा आम्ही पक्षाला नम्रपणे विनंती करतो की आम्ही लोकसभा असेल, ग्रामपंचायत असेल किंवा पक्षाचे जे जे काही कार्यक्रम असतील आम्ही फार मनापासून खूप मेहनत घेतलेली आहे। एक वेळ अशी होती की पक्षावरती आम्ही फार निष्ठा आणि त्यांच्या तत्वाला मानत होतो, परंतु ज्या पद्धतीने हा बाहेरचा आयात उमेदवार दिलेला आहे तर आम्हाला कुठेतरी शंका वाटते आहे। आणि म्हणून पक्षश्रेष्ठींना नम्र आव्हान करतो की या उमेदवारीच्या मागे काय गोडबंगाल आहे याची खरं सखोल चौकशी सुद्धा व्हायला पाहिजे। ज्या गोष्टी कानावर येतात आहे त्या फार गंभीर येत आहे, फार गंभीरपणे ह्या गोष्टी लोकशाहीमध्ये न परवडणाऱ्यासारख्या गोष्टी आमच्या कानावर येत आहेत। आणि अशा पद्धतीने बाहेरचे लोक चॅलेंज देऊन 8 दिवसापूर्वीच ते सांगत होते की आमचा फायनल झालेला आहे, अशा पद्धतीचं हे असेल तर कुठेतरी लोकशाहीला सुद्धा तडा जातो।